नमस्कार, पुष्पा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। चला तर रेसिपीला सुरू करूया। 1 लिटर म्हैसीचे दूध घेतलेले आहे, ते उकळून कोमट झालेले आहे। असं कोमट आहे। याचा आपण दही लावून घेऊया। दही घट्ट लावण्यासाठी मी इथे मातीचं भांड घेतलेलं आहे। तुम्ही स्टीलचं किंवा प्लास्टिकचा डब्बाही घेऊ शकता। मातीचं भांड जर नवीन असेल तर ते रात्रभर पाण्याने भरून ठेवायचं आणि मगच वापरायचं। हे दूध आपण याच्यामध्ये घालून घेऊया। 2 चमचे आपण दही घालणार आहोत। हे असं छान मिक्स करून घेऊया। याच्यावरती अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हवा जाते आणि दही क्रीमी असं बनते। 1 ते 2 तास मी याला फ्रीज मध्ये ठेवलं होतं। असंच खूप घट्ट असं छान दही तयार झालेलं आहे। याचा आपण श्रीखंड बनवूया। त्यासाठी चक्का लावणार आहोत, तर चक्का लावून घेऊया। एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती स्ट्रेनर ठेवलेला आहे आणि याच्यावरती आपण कॉटनचा कापड ठेवून घेऊया। हे दही आपण याच्यामध्ये घालूया। असं याच्यातलं पाणी असं काढून घेऊया। दाबून असं काढून घ्यायचं आहे। याला अशी गाठ देऊन घेऊया। हे तुम्ही अडकूनही ठेवू शकता किंवा असंच फ्रीज मध्ये थंड राहण्यासाठी ठेवून देऊ शकता। याची स्वच्छता कशी करायची, तर याला मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घालणार आहोत। हे असं घासणीनं छान घासून घ्यायचं आहे। स्वच्छ धुवून झालं की याला छान कोरडं करून घ्यायचं आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे बॅक्टेरिया तयार होत नाहीत किंवा आंबट वासही येत नाही। अशा प्रकारे मी हे घट्ट असं दाबून बांधून ठेवलेलं होतं। याच्यातलं हे पाणी एवढं असं निथळलेलं आहे। वाव, खूप छान झालेला आहे चक्का हा। एवढा असा चक्का तयार झालेला आहे। एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण फेटून घेऊया। हे छान विस्करने फेटून घेऊया। खूप स्मूथ असं फेटून घ्यायचं आहे।
विस्कर नसेल तर असं चमच्याने सुद्धा फेटून घेऊ शकता। आता चमचा वेलची पूड घालून घेऊया। 5 ते 6 चमचे पिठी साखर घालून घेऊया। हे छान मिक्स करून घेऊया। दोन चमचे गरम दुधामध्ये 10 ते 12 केशरच्या काड्या घालून अर्धा तास असंच भिजत ठेवलेलं हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया। हेही छान मिक्स करून घेऊया। याचं छान डेकोरेशन करून घेऊया। थोडंसं केशर घालून घेऊया। पिस्ता, बदामाचे काप, अशा प्रकारे इथे आपला घरच्या दुधापासून श्रीखंड तयार झालेला आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।